पनवेल महापालिकेने जाहीर केलेल्या प्रारूप विकास आराखड्याबाबत सूचना आणि हरकतींसाठी 7 सप्टेंबर ही अंतिम तारीख जाहीर असल्याने शेवटच्या दिवसांपर्यंत 6393 हरकती आणि सूचना पालिका प्रशासनाकडे आल्याची माहिती पालिका प्रशासनाने दिली. प्रारूप विकास आराखड्याविषयी हरकती नोंदविण्याची जमीन मालकांची वेळ संपली आहे. काही राजकीय पक्षांनी हरकतीं साठी आणखी महिनाभराची अंतिम वेळ वाढविण्याची मागणी केली होती, परंतु पालिका अधिनियमामध्ये 2001 सालच्या जनगणनेनुसार 5 लाख लोकवस्तीची पालिका असल्याने 30 दिवसांपेक्षा अधिक मुदत वाढीची तरतूद नसल्याने ही मागणी मान्य पूर्ण होऊ शकली नाही. पनवेल महापालिकेचे आयुक्त मंगेश चितळे यांनी प्रारूप विकास आराखडा जाहीर केल्यानंतर प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींना माहिती देताना ज्या हरकतींवर खरंच सुधारणा करता येतील किंवा आराखड्याविषयी काही सकारात्मक सूचना असल्यास त्यावर समिती नक्की गांभीर्याने विचार करेल असे स्पष्ट केले आहे.